नमस्कार मित्रांनो, पर्यावरणावर बोलू काहीच्या आजच्या भागात आपण संवाद साधणार आहोत अतुल देऊळगावकर यांच्याशी. आपल्या सर्वांनाच ते लेखक म्हणून सुपरिचित आहेत. प्रसिद्ध वास्तुशास्त्रज्ञ लॉरी बेकर यांच्या जीवनावर आधारित पुस्तक काय, किंवा भारतातील हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांच्यावरील स्वामीनाथन भूकमुक्तीचा ध्यास हे पुस्तक, पर्यावरण तज्ज्ञ अनिल अग्रवाल यांचे विचार आणि पर्यावरण समस्येच्या निर्मूलनाविषयीच्या त्यांच्या विस्तृत कार्याचा वेध घेणारं बखर पर्यावरणाची हे त्यांचं पुस्तक. आणि पर्यावरणीय समस्यांचं स्वरूप हे जागतिक असून त्यांचं आव्हान मात्र सामाजिक आणि राजकीय आहे. आपला समाज काळानुरूप सुसंस्कृत आणि जबाबदार होत नसल्यामुळे संपूर्ण पृथ्वी धोक्यात आलेली आहे, असा पृथ्वीचा टाहो मांडणारं विश्वाचं आर्त हे पुस्तक. हे सर्वच त्यांच्या लिखाणातून निसर्ग आणि मानवजातीच्या भविष्याविषयी अत्यंतिक कळकळ आपल्याला दिसून येते. व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनियर असलेले अतुल देऊळगावकर हे हाडाचे पर्यावरण पत्रकार आहेत. अनेक मराठी इंग्रजी वृत्तपत्र नियतकालिकांमधून ते पर्यावरण, शेती, आपत्ती व्यवस्थापन, विज्ञान, तंत्रज्ञान या विषयांवर नियमित लिखाण करत असतात. आत्ताही लोकसत्ताच्या लोकरंग पुरवणीतील त्यांचे लेख आपण वाचतच असाल. गेली 2 दशकं अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि यामधूनच पाणी, जैवविविधता, हवामान बदल आणि एकूणच पर्यावरणाविषयी होणाऱ्या चर्चा, धोरण, निष्कर्ष, निरीक्षण ते आपल्यापर्यंत थेट पोचवत असतात. चला तर मग आत्ताच्या पॅन्डेमिकच्या संकटाबद्दल आणि एकूणच येत्या काळातील पर्यावरण चळवळीच्या दिशेबद्दल त्यांची मतं आपण जाणून घेऊया. नमस्कार सर. नमस्कार. सर, आपण व्यवसायाने इंजिनियर आहात. तर इंजिनिअरिंग कडून पर्यावरण पत्रकारिता किंवा लेखन या विषयाकडे कसे आणि कधी वळलात? शिकत असताना अनेक क्षेत्रामध्ये किंवा अनेक चळवळी खरं तर त्यांना म्हटलं जातं, त्यामध्ये मी सहभागी होतो. म्हणजे एकीकडे ग्रंथाली वाचक चळवळ चालू होती, त्यामुळे अनेक लेखकांशी परिचय होत होता आणि ग्रंथालीमुळे डॉक्टर्स, इंजिनियर्स असे सगळेजण लिहायला लागले होते. दुसरीकडे लोकविज्ञान सारखी चळवळ होती. त्यानंतर चित्रपट फिल्म सोसायटीची चळवळ होती, पथनाट्याची चळवळ होती आणि या सगळ्याशी मी संबंधित खरं तर त्यात मी सहभागी होत होतो. परंतु लिखाणाची एक आवड आधीपासून मनामध्ये होतीच आणि 80च्या नंतर जे वाचायला म्हणजे आपल्याकडे नुकतंच त्यावेळेला केरळ साहित्यशास्त्र परिषदेमुळे सायलेंट व्हॅलीच्या आंदोलनाविषयी वाचायला मिळत होतं. लॉरी बेकर यांच्या स्वस्त घरांबद्दल ऐकायला मिळत होतं. हे सगळं वाचत असताना असं वाटायला गेलं की इथून पुढे खरोखरच जगामध्ये हा महत्वाचा प्रश्न होणार आहे. आणि तेव्हा एक असं बंधन असत होतं की जगातलं महत्वाचं काय चाललंय ते आपण वाचलं पाहिजे आणि त्याविषयी प्रकट व्हायला पाहिजे, आपण बोललं पाहिजे असं वाटत होतं. त्यामुळे मी पर्यावरण विषयाकडे जास्त वळलो आणि हळूहळू त्याविषयी जास्त लिहायला लागलो. आत्ताची परिस्थिती जी आहे सर, ह्या कोविड-19च्या पॅन्डेमिकमुळे एकूणच कमी अधिक प्रमाणात सगळीकडे जो लॉकडाऊन आपण अनुभवतो आहोत, या परिस्थितीमुळे एकूणच पर्यावरणावर नजीकच्या काळात आणि दूरगामी असे काय परिणाम होण्याची शक्यता आहे असं तुम्हाला वाटतं? आता या लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळेजण वारंवार लिहितायत की जे अनेक शास्त्रज्ञांना, अनेक चळवळींना जे करता आलं नाही, अगदी ग्रेटा थुनबर्गच्या चळवळीला, ते या लॉकडाऊननी करून दाखवलं की एकाच वेळेला जगातली सगळी जवळजवळ विमानं उड्डाणं थांबली आणि कार्बन उत्सर्जन त्या विमानांपासून कारखान्यांपर्यंत आणि साध्या वाहनांपासून ते छोट्या अगदी वाहनांपर्यंत सगळ्याची कार्बन उत्सर्जन थांबली आणि त्यामुळे जग किती सुंदर दिसतं याचा अनुभव सगळेजण घ्यायला लागले. म्हणजे मुंबईकरांचं तुम्हाला कदाचित माहिती असेल, जानेवारी महिन्याच्या अखेरीला वातावरण संस्थेनं मुंबईच्या बांद्रा कुर्ला संकुलामध्ये आणि अनेक ठिकाणी कृत्रिम फुफ्फुसं लावली होती की आपल्या फुफ्फुसांना नेमकं काय होतं. ही खरं तर पर्यावरण योद्धे पत्रकार अनिल अग्रवाल यांची कल्पना होती. त्यांनी त्यावेळेला 2000 साली दिल्लीतलं फुफ्फुस आणि नैनितालचं फुफ्फुस असं दाखवलं होतं. काळवंडलेलं दिल्लीतलं फुफ्फुस आणि नैनितालचं अतिशय लाल भडक. ते आता वेगळ्या पद्धतीने हे चळवळ आणते, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर बांद्रा कुर्ला संकुलातलं फुफ्फुस जे बाहेर लावलेलं होतं कृत्रिम, जे नैसर्गिक फुफ्फुसासारखं काम करत होतं,
ते 24 दिवसात काळं ठिक्कर पडलं होतं. आणि मुंबई हे जगातलं 9वं अतिशय प्रदूषित महानगर होतं. पण आता सुद्धा म्हणजे आपण हवेचा निर्देशांक पाहिला तर 0 ते 60 ही उत्तम हवा आहे. अजूनही ती आपल्याकडे सर्वत्र आलेली नाही. अच्छा. ती 60 ते 100 मध्ये आहे महाराष्ट्रात. आणि महाराष्ट्रातली 20 शहरं ही देशातल्या अतिप्रदूषित शहरांमध्ये होती. इथं सगळीकडे शुद्ध हवा मिळायला लागली, पक्षी दिसायला लागले, देवमासा दिसायला लागला. हे सगळं आपण जग अनुभवतोय. त्यामुळे इथून पुढं पण आपण असं वागावं याचा दबाव बऱ्यापैकी असेल. या बाबतीत मला असं वाटतं, की ऑल्विन टॉफलर यांचं 1980 साली जे पुस्तक आलं होतं थर्ड वेव्ह, त्यामध्ये त्यांनी 21व्या शतकातल्या माहिती क्रांतीच्या काळातल्या जगाचं अशी कल्पना केली होती, की त्यावेळेला काय संगणक सगळीकडे असेल आणि इंटरनेटमुळे जग एकवटलेलं असेल. म्हणून तुम्हाला प्रत्यक्ष कामावर जायची गरजच उरणार नाही आणि त्यामुळे तुम्ही वेळेचा सदुपयोग करू शकाल वगैरे वगैरे. पण वर्क फ्रॉम होम, घरून काम करणं, हे फक्त आणि फक्त लॉकडाऊनमुळे मोठ्या प्रमाणात आलं. पण आता त्याचा विचार असाही केला जातोय, की मग जायची काय गरज आहे? त्यामुळे आपल्या कार्यालयाची भाडे, आर्थिक विचार शेवटी जास्त महत्वाचा आहे, म्हणजे लोक करतात. तर त्यामुळे आता आपण भाडे वाचवूयात. आणि अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा या आता दृकश्राव्य माध्यमातून होत आहेत. त्यामुळेही अनेक खर्च वाचतोय. तर इथून पुढच्या काळात आर्थिक मंदी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हं. खर्च आटोक्यात आणण्यासाठी का होईना प्रदूषण कमी होईल अशी एक शक्यता वाटायला लागली. बरं. अ, पण या लॉकडाऊन नंतर म्हणूया आपण, समाज म्हणून निसर्ग आणि पर्यावरण यांच्याविषयी आपण अधिक संवेदनशील होऊन या काळातून बाहेर पडू, अशी काही शक्यता तुम्हाला वाटतेय का? असं वाटतंय की म्हणजे केवळ हे नाही, याच्या आधीचं जे वातावरण आणलेलं आहे आणि त्यामध्ये मोठा सहभाग मला त्या ग्रेटा थुनबर्ग नावाच्या शाळेतल्या मुलींनी जे जगाचं एकंदरीत मन बदललं आणि आपण आपलं घर हे जळत आहे हे तिने सांगितलं ते, आणि त्या पार्श्वभूमीवर हे झालेलं असताना काही प्रमाणात का होईना जागरूकता निर्माण होऊन तशा मागण्या वाढीला लागतील अशी चिन्ह दिसत आहेत. म्हणजे आपण असं सरळ म्हणावं लागेल की करोना पूर्व जग आणि करोनोत्तर जग यामध्ये विलक्षण फरक पडेल आणि तशा राजकीय मागण्या व्हायला लागतील इथून पुढच्या निवडणुकांमध्ये. आणि जोपर्यंत या मागण्या राजकीय दृष्ट्या होणार नाहीत तोपर्यंत त्यामध्ये बदल होणं खूप कठीण असेल. सो मग येत्या काळात आत्ता आपण तुम्ही म्हणताय तसं जीवनशैलीत कंपल्सरी म्हणून का होईना काही बदल झालेत. तर येत्या काळात त्याच्यातले आपण काय कंटिन्यू करावेत किंवा ते अंगीकारावेत असं तुम्ही सांगाल? असंही म्हणता येईल की खरं तर म्हणजे या बाबतीमध्ये ना युरोप हे जास्त संवेदनशील आहे हे आपण पाहतो. म्हणजे कोरोना यायच्या आधीपासून आपण जर पाहिलं कर्ब उत्सर्जन कमी करणे आणि कार्बन करणे, कार्बन रहित जगाकडे जाण्याची त्यांची वाटचाल जी सुरू झाली होती तर ती 2030 ते 50 मध्ये ते पूर्णपणे कर्बरहित झालं असतं युरोप. असे त्या दृष्टीने त्यांचं कर्ब उत्सर्जन कमी करून वेगळ्या ऊर्जेकडे जाणं याकडे चाललं होतं. त्यासाठी जे करावं लागतं ते मुख्य म्हणजे चांगलं काम करणाऱ्याला बक्षीस, सवलत आणि न करणाऱ्यांना शिक्षा. ती भारतासारख्या देशामध्ये अजिबात केली जात नाही. आपल्याकडे गुन्हेगारांना शिक्षा होत नाही. आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर नेहमीच म्हणतो की प्रदूषकांनी भरपाई केली पाहिजे, पोल्युटेड शुड पे. हे आपण अमेरिकेला सांगतो, पण आपल्या देशातली जी अमेरिका आहे, शहरामधली जी अमेरिका आहे, त्यांना आपण हे अजिबात सांगत नाही. म्हणून आपलं पाणी, हवा ही अतिप्रदूषित झालेली आहे. आता इथून पुढं या मार्गावर येण्याची खरोखरच इच्छा किती आहे निदान भारतामध्ये याच्या विषयाचा अंदाज आपल्याला येत नाही. खरं तर हा संदेश आहे करोनाचा. 2 महायुद्धानंतर जग कसं बदललं आपण पाहतो की महायुद्ध झाल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं अरे पण युद्ध तर केलं, पण खरा धोका हा युद्धापेक्षा भूकबळींचा आहे, दुष्काळाचा आहे. आणि त्यामुळे जग एकत्र आलं आणि 15 आंतरराष्ट्रीय शेती संशोधन संस्था चालू झाल्या. त्यापैकी एक हैदराबादला इक्रिसॅट होती, मनिलाला भात संशोधन केंद्र, मेक्सिकोमध्ये गहू आणि मका. आणि त्यांच्या संशोधनामुळे, सार्वजनिक संस्थांच्या संशोधनामुळे हरित क्रांती आणि धान्याचं उत्पादन वाढलं आणि भुकेचं हे कमी झालं आणि म्हणून नॉर्मन बोरलॉगला शांततेचा नोबेल मिळाला. आता कोरोनाचा संदेश असा आहे की यानंतर आपण जगानं
हवामान बदलाशी समायोजन करणं यासाठी आणि जागतिक आरोग्य टिकवण्यासाठी एकत्र येणं आवश्यक आहे. मग हे जसं जागतिक पातळीवर आहे तसं स्थानिक पातळीवर पण आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर आपण किती संवेदनशील राहतो, किती शहाणपणानं वागतो, यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि तिथं त्याऐवजी जर समजा आपण पूर्वीचेच म्हणजे असं म्हटलं जातं की आपण शरीरानं 21व्या शतकात आहोत आणि मनानं आपण 18व्या-19व्या शतकात आहोत. तसंच जर आपण वागत राहिलो तर अनुभवानं शहाणपण येतं या म्हणण्याला पुन्हा एकदा आपण काळीमा फासू. मग या पार्श्वभूमीवर भारतातली जी नजीक म्हणजे पुढच्या काळातली पर्यावरण चळवळ आहे, त्याची दिशा काय असली पाहिजे? आपली दिशा परत मला असं वाटतं की हवामान बदलाशी समायोजन हे आपल्या समोरचं खूप मोठं आव्हान आहे आणि आवाहन पण आहे. आता उन्हाळा आहे आणि हा उन्हाळा हा आधीच्या सर्व उन्हाळ्यांपेक्षा अतिशय प्रक्षुब्ध असणार हे आपल्याला अमेझॉन आणि ऑस्ट्रेलियातल्या आगीने दाखवून दिलेले आहे. कारण त्यावेळेला जे कार्बन संहिता वाढली होती आणि त्यामुळे जो परिणाम झालेला आहे, तर अशी शक्यता आहे की म्हणजे पूर्वीचं तर हवामान शास्त्रज्ञांचा अंदाज असा होता की इथून पुढच्या 10 वर्षामध्ये आपलं तापमान हे सहजगत्या 50ला स्पर्श करायला लागेल. उष्णतेची लाट अशी येईल आणि त्या उष्णतेच्या लाटा वारंवार येणार आहेत आणि त्याची म्हणजे त्याची अँप्लिट्यूड वाढणार आहे बरोबर. आणि ड्युरेशन वाढणार आहे. म्हणजे तो 15 दिवसात पूर्वी 2 ते 3 दिवसात लाट ओसरत होती. आता 15 दिवस आणि दिवसाचं तापमान, रात्रीचं तापमान वाढणं आणि त्याचबरोबर 47-48 असं जर तापमान जायला लागलं. गेल्या वर्षी परभणीला 47 होतं. चंद्रपूरला 48.5 होतं. अशी तापमानं जर वारंवार जायला लागली, तर त्याला सामोरं जाण्यासाठी आपण काय करणार आहोत, याचा आपण आजपर्यंत विचारही केलेला नाही. म्हणजे त्याचा अभिकल्प डिझाईनच तयार नाहीये. तिकडं आपल्याला जाणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे, की हवामान बदलाचे चटके हे जास्ती करून गरिबांना बसत असतात आणि आपण त्याची किंमत ही प्रकृतीतून, आरोग्यातनं मोजत असतो. हे लक्षात घेता आपली ही प्राथमिकता असलीच पाहिजे. आता उदाहरणार्थ आपण शेतीतनं घेऊ. मराठवाडा ही हवामान बदलाचे चटके सहन करणारं अतिशय मोठा विभाग आहे 8 जिल्ह्यांचा. त्यामुळे आमच्याकडं आत्महत्येचं प्रमाणही वाढतंय. आपल्याला कदाचित कल्पना असेल, लातूरला 2 वर्षापूर्वी रेल्वेने पाणी दिलं म्हणून लातूर जगात गाजलं होतं. पण आजही लातूरला 8 दिवसांनी पाणी येतं. उदगीर आणि अहमदपूर या तालुक्यांना 10-15 दिवसांनी येतं आणि छोट्या गावांमध्ये तर पाणी आणण्यासाठी मुलींना जावं लागतं. दरवर्षी आमच्याकडे किमान 20 ते 25 मुली या पाणी शेणताना आणताना मरत असतात. हे सगळं जर आपण पाहायला लागलो, की शेतकऱ्यांकडचं आव्हान कसं आहे, की जून मध्ये पाऊस नाही, जुलैमध्ये थोडासा पाऊस आणि नंतर जे दडी मारतो ते ऑगस्टला थोडासा येतो आणि पीक जरा बरं आलं म्हटलं, की बरोबर पीक काढायच्या वेळेला ऑक्टोबरला अतिवृष्टी, पीक गेलं. नंतर रबीची पेरणी केली, तर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये बरोबर गारपीट किंवा अतिवृष्टी, पीक गेलं. याला सामोरं जाताना आपल्याला संशोधन करावं लागेल, की आमचं पीक हे 60 दिवस पावसाचा ताण सहन करणारं असेल का? बांगलादेशमध्ये एवढा छोटासा देश आहे. तिथं एक आंतरराष्ट्रीय केंद्र आहे हवामान बदलाचा अभ्यास करणारं. त्यांनी पाणबुड्या तांदूळ शोधून काढलाय. म्हणजे त्यांच्या शेतामध्ये जर समुद्राचं पाणी 10 दिवस, 15 दिवस जरी येऊन राहिलं, तरी त्या खाऱ्या पाण्यात टिकेल असा तांदूळ त्यांनी शोधून काढलाय. आपल्याला असं संशोधन केलं तर आपण शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकणार आहोत. त्यामुळे आपण शहर आणि गाव हे दोन्हीही क्लायमेट रेझिलियंट करण्याकडे जर आपण गेलो नाही, तर आपल्याला खूप मोठे फटके, चटके आणि नुकसान सहन करावं लागेल. खरंय. आता पर्यावरण चळवळीशी जोडलेल्या कुणाही व्यक्तीवर बरेचदा विकास विरोधी असा सरसकट शिक्का मारला जातो किंवा तशी मानसिकता असते आजूबाजूच्या लोकांची. तर पर्यावरण आणि विकास याचं संतुलन साधत आपल्याला पुढे जाता येईल का? आणि ते करण्यासाठी मग आपली मनोभूमिका कशी पाहिजे? अ, होतं काय, की मुळामध्ये विकास ही जी काही संकल्पना 1980 नंतर आली. 80च्या दशकात त्यात बदल झाला. मार्गारेट थॅचर आणि रोनाल्ड रेगन यांनी निव्वळ आर्थिक विचार करा असा एक फतवा त्या दोघांनी काढला आणि त्यांना जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधींनी पूर्णपणे पाठिंबा दिला.
त्यानंतर आपण आरोग्य शिक्षण हे आमचं नाहीच आहे, ते खाजगींनी बघावं असं हे चालू केलं. आणि विकास म्हणजे काय, तर निव्वळ आर्थिक निकषात जीडीपी जीएनपी मध्ये आपण मोजायला चालू केलं. परंतु त्याच वेळेला अमर्त्य सेन, जे आजही जागतिक विचारवंतांमध्ये आघाडीचं त्यांचं नाव आहे, ते असं सांगत होते की तुम्ही तसा विचार करू नका. आणि त्यामुळेच आपण मानव निर्देशांक जे केलेले आहेत, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, ते कशामुळे केलेले की जीडीपी आणि जीएनपी काहीच दिसत नाही. तुम्हाला आरोग्यात काय सुधारलंय कळत नाही, त्यानंतर शिक्षणात काय सुधारलंय हे कळत नाही. आणि जरी जीडीपी जीएनपी खूप असेल तरी मानव विकासामध्ये, म्हणजे मानवाचा एकंदरीत विकास यामध्ये आपण खूप मागं असू शकतो आणि आहोत. हे लक्षात का येत नाही माहितीये का? कारण विकास करताना जे अर्थशास्त्र पाहिलं जातं ते फक्त तात्पुरतं असतं. प्रोफेसर पवन सुखदेव, ज्यांना यावेळचा टायलर पुरस्कार मिळाला, ज्याला पर्यावरणातलं नोबेल म्हटलं जातं, ते नुकतेच गेल्या महिन्यात मुंबईत आले होते आणि त्यांना भेटता आलं होतं. तर त्यांचा विषयच मुळी निसर्गाचं अदृश्य अर्थशास्त्र असा आहे. म्हणजे आता मुंबईतल्या आरेविषयी ते काय म्हणाले हे आपल्याला सांगतो, त्यातनं सगळ्या कल्पना स्पष्ट होतील. आरे जंगल नष्ट करताना काय सांगितलं जात होतं की आम्ही 200 झाडं काढू आणि त्यामुळे 200 का 400 मला आता पटकन आठवत नाही, पण ती झाडं काढू आणि तिथं मेट्रो शेड बांधू. तर जणू काही ही झाडं काढल्यामुळे आम्हाला काहीच होणार नाही, शेड बांधू, असा एक साधा सरळ सोट विचार केलेला होता. तर ते हिशेबी म्हणाले, हिशेबी विचार होता नुसता हा हे तो सरळ काढण्याचं. विचार, तो सरळ विचार आहे. आणि त्यामध्ये अदृश्य विचार, निसर्गाची अदृश्य किंमत मोजमाप करण्याचं काम पवन सुखदेव करतात. तर ते म्हणले मी तुम्हाला किंमत काढून देतो. महाराष्ट्र सरकारला त्यांनी सांगितलं. तर ते की आपल्याला तो ऑक्सिजन किती देतो. आता आपण एका दिवसामध्ये 3 सिलेंडर ऑक्सिजन घेतो. 3 सिलेंडर ऑक्सिजनची किंमत काढा, साधारणपणे किमान ₹3000 तरी होईल. तसंच कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो, हे 2 अगदी ढोबळ झाले. परंतु त्याशिवाय तुम्हाला एक तिथं फिरण्याने जो आनंद मिळतो, निसर्गात राहण्याचा जो आनंद मिळतो, तो पण त्याच्यामध्ये टाका. हे जे जंगल आहे ते जे पाणी शोषून घेतं, त्यामुळे पुरापासून तुम्ही किती वाचता हे पण मोजून घ्या. आणि आत्ता हे जो कोरोनाचा विषाणू आला त्यावेळेला डिसीज इकॉलॉजिस्ट, म्हणजे जे पर्यावरणातल्या मुळे येणाऱ्या रोगांचे विशेषज्ञ आहेत, ते असं सांगतायत की जगामध्ये अरण्यांचा जो विनाश झाला, तो अरण्यांचा विनाश करताना सगळं, म्हणजे अनेक ठिकाणी जे वन्य पशु नष्ट झाले, त्यामुळे ते शहराकडे यायला लागले, वसाहतीकडे यायला लागले आणि त्यांच्यासोबत काही विषाणू यायला लागले. म्हणजे जंगलात राहताना हे विषाणू आणि जीवाणू त्या प्राण्यांना काही करत नव्हते, ते सहजीवन करत होते व्यवस्थित. आता हा खरं तर अहवाल 1992चा आहे. जागतिक आरोग्य संघटनेनं 1992 सांगितलं होतं की जंगल विनाशामुळे आणि हवामान बदल्यामुळे वारंवार साथी येतील. तर आता झालं काय की तुम्ही सगळ्या साथी काढून बघा. माकडामुळे एड्स झाला, नंतर इबोला, सार्स, स्वाईन फ्लू, बर्ड फ्लू, हे सगळे जंगलातनं आलेले डुक्कर किंवा वटवागळ यांच्यामुळे येतोय. ही किंमत जर मोजली तर अरण्याच्या विनाशाची किंमत तुम्हाला कळेल खरी. तर विकास आणि पर्यावरण म्हणताना पर्यावरणाची ही किंमत, ज्याला अनफोर्सिन म्हणतो आपण, ही अजिबात गृहीत धरली जात नाही. जर जंगल नष्ट केलं तर जो पूर येईल त्याची किंमत काय असेल, किंवा वेगळ्या पद्धतीने बघू, पुण्यामध्ये एक नाल्यावर अतिक्रमण केल्यानं किती नुकसान झालं, केरळमध्ये, म्हणजे भारतभर आपण जो पर्यावरण विनाश केलाय त्यामुळे जी आपत्ती वाढत चाललेली आहे, पूर ही नियमित घटना झालेली आहे, ही जर किंमत तुम्ही त्यात टाकली तर तुम्हाला पर्यावरण विनाशामुळे होणारी हानी आणि तो विकास नाही, तो विनाश आहे, हे लक्षात येईल. आणि परत यासाठी मुळामध्ये तुमची दृष्टी आणि संकल्पना जर बदलली, जी युरोपमध्ये बदलली, जगाच्या 200 हरित शहरामध्ये आपलं एकही का नाहीये, आपलं स्मार्ट आणि चटपटीत आहे असं म्हणतात, म्हणजे काय माहित नाही. पण तिकडं हरित शहरांमध्ये एरवी सुद्धा 60 डेसिबल आवाज असतो, आवाज त्याच्यापेक्षा जास्त नसतो, ज्यामध्ये माणसाच्या सुखाचा विचार, तिथली शहरं ही माणसांसाठी आहेत, वाहनांसाठी नाहीये.
हे सगळं जर विचार केलं तर तिकडचं माणसांचं आयुष्यमान वाढलंय. आता इथं अजून एक मुद्दा सांगतो. जगातली उत्तम आरोग्य व्यवस्था असलेली जी 10 राष्ट्र आहेत ना, त्यामध्ये अमेरिका पण नाहीये. ते परत नॉर्डिक कंट्रीजच आहेत. स्वीडन, फिनलंड, नॉर्वे हेच देश त्याच्यामध्ये पुढे आहेत. त्यामध्ये अमेरिका 15व्या स्थानावर येतं आणि ही किंमत कोरोनाच्या काळात त्यामुळे आरोग्यातनं मोजावी लागत आहे. हा विकास आणि आपण या पद्धतीने जर मांडणी केली आणि अर्थात ऐकणाऱ्यांनी ती जर ऐकली, शेवटी सगळं धोरणकर्त्यांवर आहे. हे जर ते ऐकत गेले, पण आपण हेच सांगितलं पाहिजे. म्हणजे मला हा प्रश्न नेहमी पडला होता, की ग्रेटाचीच हाक लोकांना का ऐकू गेली? कारण पुढची पिढी जेव्हा बोलायला लागते, की आमचं भवितव्य तुम्ही नष्ट करत आहात. तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला फक्त बँक बॅलन्स ठेवला आणि त्यांना जो ऑक्सिजन घेता आला नाही. दिल्लीमध्ये आपल्याला कल्पना आहे, 15 मिनिटाच्या ऑक्सिजनसाठी ₹600 लागत होते. हां, चीनमध्ये तसंच लागत होते. तर ही जर किंमत तुम्ही द्यायला लावणार असाल, तर पुढची पिढी आपल्याला नालायक नक्कीच म्हणणार आहे. या दृष्टीने आपण काहीतरी विचार केला पाहिजे. असा काहीतरी एक नवीन पॅराडाईम, नवीन वैश्विक विचार जर आपल्याकडे आला, तर तो आपण बदल करू शकतो. ही पर्यायी विकास संकल्पना तुम्ही आत्ता मांडलीत आणि शाश्वत त्याच्यात आहे. तुम्ही ही पर्यायी नाही. आपण याला शाश्वत शाश्वत विकास असं म्हटलं पाहिजे. शाश्वत आणि विकासाची. त्यासाठी तिकडं आणखीन एक महत्वाचं तिकडं त्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं हो. शाश्वत विकास ही तिकडे एक खूप मोठी विकसित झालेली ज्ञानशाखा आहे, ज्यामध्ये अनेक ज्ञानशाखा एकत्र येऊन अभ्यास करतात. युरोपमध्ये बालशिक्षणामध्ये निसर्गावरचं प्रेम हा महत्वाचा मुद्दा आहे, जो आपल्याकडे अजिबात नाहीये. त्यामुळे शेवटी सगळं काही येणार आहे ते उत्तम शिक्षणावर येणार आहे. आणि मग त्यामध्ये आपण धोरणकर्त्यांचा उल्लेख केलात. हं. तर एकूणच ही शाश्वत विकास, म्हणजे शाश्वत पर्यावरण विकास आणि राजकारण यांचा संबंध कसा आहे आणि त्याच्याबद्दल तुमचं काय मत? अ, परत 1980 नंतर जगातच हे खरं तर या जगावर ताबा कोणाचा आहे? तर साधारणपणे 20 ते 30 कॉर्पोरेट कंपन्या आहेत. त्यांचा ताबा आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं तेल आणि कोळशाच्या कंपन्या आहेत. या इतक्या प्रबळ आहेत, की त्या सरकारांना सुद्धा पाडू शकतात, इतक्या त्या प्रबळ आहेत आणि त्यांच्यानुसार धोरणं आखली जातात. अगदी ऑस्ट्रेलियामध्ये कोळशाच्या खाणीच्या विरोधात निदर्शनं होतात, त्यांना कोणीच. स्वीडनमध्ये सुद्धा ह्या सगळ्या देशांमधली जी सरकार आहेत, वर्ल्ड बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे सगळे हातात हात घालून कर्ब उत्सर्जन वाढवण्यासाठीच ते कामं करत आहेत. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल, की संपत्तीची निर्मिती 21व्या शतकात वाढली हे खरं आहे, आधीच्या मानानं. पण ती संपत्तीची निर्मिती ही मुख्यतः निसर्गाचा विनाश करून किंवा प्रदूषण करून वाढत आहे आणि हे घातक असल्यामुळेच शास्त्रज्ञ सांगतायत ना, की आपली वाटचाल ही 6व्या समूळ उच्चाटनाकडे, 6 एक्सटिंक्शन कडे, हे त्याचं कारणच ते. तर मुद्दा आपला असा होता, की राजकारणाचं स्वरूप हे त्यावर अवलंबून आहे. या कंपन्या, त्या कंपन्यांना मदत करणारे अधिकारी आणि राजकीय नेते ह्या सगळ्यांनी मिळून ते चालवलेलं राजकारण आहे आणि खरंय. अर्थकारण आहे. आणि मग हे पर्यावरण आणि विकास नीती एकूणच आणि राजकारण आपण म्हणूया, ह्याला जे एक सामाजिक अंग आहे, म्हणजे समाज हा ही या सगळ्या ह्यांना जोडणारा एक दुवा आहे. तर या सामाजिक अंगाकडे किंवा या बाजूकडे आपण कसं बघायचं? समाजाला आपल्याकडे एक प्रबोधनाची परंपरा खूप मोठी होती, पण प्रबोधनाचा काळ आता नष्ट झालेला आहे अनेक कारणांमुळे. पण हे अगदी लक्षात येतं, की ह्याचं म्हणजे याची संवेदना हे स्वीकारण्याची ही फक्त मुलांकडे आहे. आणि आपण असं पाहावं, की एखादी संकल्पना मांडल्यानंतर ती पूर्णपणे मोठी व्हायला, जसं आपण वृक्ष लावल्यानंतर मोठा व्हायला वेळ लागतो, तसं त्याला काही काळ जाऊ द्यावा लागतो. 2002 साली स्वीडनमध्ये बालशिक्षणामध्ये स्वीडन, नॉर्वे, फिनलंड यांनी जे बदल केले त्याचे फळं आता दिसतायत. म्हणजे मला हा प्रश्न कसा पडला होता सांगतो, की 11व्या वर्षाच्या ग्रेटाला जंगल जळतं हे बघून अस्वस्थ होते ती, याचं मागं कारण काय? आणि नंतर ग्रेटा जेव्हा आवाहन करते तेव्हा जर्मनीतले 8 लाख मुलं रस्त्यावर येतात, इंग्लंड मधले 12 लाख. हे कारण त्यांची शिक्षण पद्धती वेगळी आणि त्यामुळे त्यांच्याकडे एक वेगळी संवेदनशीलता आलेली आहे.
ती दुर्दैवानं आपल्याकडं अजूनही नाही. काय होतंय, निसर्गाचा मी एक भाग आहे आणि माझा भाग निसर्ग आहे, ही जेव्हा भावना होते, तेव्हा आपण वेगळ्या पद्धतीने वागायला लागतो. आज आपलं अजूनही निसर्गप्रेम, हा झाडं लावा, लावली झाडं, पाणी घाला, प्लास्टिक वाचवा, प्राण्यांना वाचवलं पाहिजे. इतकी किरकोळ अशी आहे आणि त्यातही जास्त हे सरकारने केलं पाहिजे, अशी आहे. त्यामध्ये मला काहीही झळ लावून तो माझ्या जीवनाचा विचारसरणीचा अंगभूत जेव्हा भाग होतो, तेव्हा मी वेगळ्या पद्धतीने वागायला लागतो. ते अजूनही आपल्याकडे आलेलं नाहीये. सर तुम्ही खूप छान ऍक्च्युली म्हणजे आपण आपल्या पातळीवर काय वैचारिक आपल्यात बदल केले पाहिजेत, एक जीवनशैलीतले बदल आपण म्हणूया. आणि एकूणच म्हणजे हा जो एक जागतिक अनेक जे प्रश्न आहेत पर्यावरण विषयक, त्याच्या मागचं राजकारण म्हणूया, विकास संकल्पना म्हणूया, त्याच्यातलं सामाजिक अंग म्हणूया, अशा वेगवेगळ्या विषयांवर आता काही विचारमंथन झालं. आणि यातून नक्कीच काहीतरी म्हणजे ह्या साखळी पुढे जाऊन काहीतरी एक विचार तुमच्या श्रोत्यांना म्हणूया आपण नक्की आपण ह्याच्यातून मिळेल. आणि आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज आमच्याशी गप्पा मारायला आलात त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. मित्र हो, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आणि फोनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज आपण भेटतच राहणार आहोत. उद्याच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत घरी राहा, स्वस्थ राहा आणि सुरक्षित राहा. नमस्कार.